सफर महाराष्ट्राच्या कळसाची. दर्शन कळसावर वास्तव्य करणाऱ्या देवतेचे. वेध तांदूळ भगरीच्या निर्मितीचा. भेट डोंगराच्या कुशीत राहणाऱ्या मावळ्यांची. भेट महाराष्ट्राच्या सर्वोच्च शिखराची. चढाई कळसूबाईची. सह्याद्री अग्नी आणि पृथ्वीच्या मिलनातून जन्माला आलेला मूर्तिमंत पौरुषाचा आविष्कार. सुमारे 15 कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीच्या उदरातून रसरस्त्या ज्वालामुखीचा प्रचंड उद्रेक झाला. 9 कोटी वर्ष तो धगधगता राहिला. त्याच्या प्रत्येक कणाकणात त्याने प्रचंड ऊर्जा साठवली. मग 6.5 कोटी वर्षांपूर्वी हा ज्वालामुखीचा लावा विसावला. त्याच्या विरामाची जागा ठरली ही दख्खनची भूमी. त्याचे बाह्यांग राकट, कणखर आणि बलाढ्य बनले, तर अंतरंग बनले मृदू, कोमल आणि संपन्न. आपल्या अंगाखांद्यावर आकाशाला गवसणी घालणारे उंच उंच सुळके हा डौलाने मिरवत आहे. निसर्गचक्र चालवणारे ह्याचे पर्वत असंख्य नद्यांना जन्म देतात. सह्याद्रीच्या असंख्य शिखरांवरून या नद्या धरणीच्या ओढीने समर्पित होतात. ह्या नद्यांनी खोरी वसवली, मानव जातीला आमंत्रण दिले, त्यांची प्रगती पाहिली, त्यांच्या सुरक्षेसाठी असंख्य बलाढ्य दुर्ग पेलून धरले, आपल्या अंतर्यामात आसरा दिला शिल्पकलेला. मूर्तिमंत पौरुषाच्या हृदयातही वसवले चिरंजीव सौंदर्य. अशा या महाराष्ट्र देशीच्या सह्यागिरीच्या अत्युच्च कळसाचा मान मिळाला आहे एका उत्तुंग शिखराला. 5427 फूट उंच आभाळी कळसूबाई. पहिल्या पावसाच्या सरी आणि ओल्या मातीचा गंध हा डोंगरातल्या आठवणी जाग्या करतो. गडगडणाऱ्या ढगांच्या साथीने ठाण्याहून इगतपुरीच्या दिशेने प्रवास सुरू केला तेव्हा नुकतीच सकाळ झाली होती. आजची आपली सफर विशेष आहे. सकाळच्या गर्दीत घोटी गाठलं तेव्हा बाजारहाट सुरू झाली होती. आज होता बाजाराचा दिवस. घोटी हे गाव पुण्याकाळी प्रसिद्ध होते ते तांदळासाठी. इथला तांदूळ आणि तांदळाचे व्यापारी यांच्या नोंदी मध्ययुगीन ऐतिहासिक कागदपत्रात सुद्धा दिसून येतात. आज डोंगरांच्या कुशीत पिकणारा सकस माल हा घोटीच्या बाजारात आणून विकला जातो. मसालेदार फक्कड चहा घेतला आणि बाजाराचा एक फेरफटका मारला. घोटीची बाजारपेठ जितकी तांदळासाठी पूर्वी प्रसिद्ध होती, तेवढंच तिला आज एक नवीन ओळख मिळाली. साप्ताहिक उपवासापासून ते हौशी उपवास म्हणजेच डायटिंग करणाऱ्या सर्व भक्तांची लाडकी भगर भारतभर येते ती या नाशिक जिल्ह्यातून. नाशिक जिल्ह्यातही घोटी हे भगर उत्पादनाचं केंद्रबिंदू असलेलं शहर. या भेटीच्या निमित्ताने घोटीच्या भगरीची ही माहिती मिळाली. ज्यांना तांदळापासून त्रास होतो, कारण लिटरली म्हणजे जे आहे डायबेटिक लोक, त्यांना डॉक्टर सांगतात का तुम्ही भात खाऊ नका. त्यांच्याकरता सुद्धा हे चांगलं आहे का भात सोडून तुम्ही भगर खा. बेस्ट आहे. त्याच्यात स्टार्च नाही, काहीच नाही. जेवढं स्टार्च राईसमध्ये म्हणजे भातामध्ये भेटतो तेवढा भगरमध्ये नाहीच. यंत्रांचे आवाज सुरू झाले आणि मिलमधली सकाळची शिफ्ट सुरू झाली. शेतातून आलेल्या वरईचे आपल्या दुकानात मिळणाऱ्या भगरीत रूपांतर होण्याकरता बरीच मोठी प्रक्रिया आहे. त्यातून खडे निवडून काढणं, दाणे सुटे करणं, तिची छाननी आणि शेवटी तिचं पॉलिशिंग. अशा अनेक यंत्रातून पार होऊन आपल्याला पांढरी शुभ्र भगर मिळते. घोटीच्या बाजारपेठेतून निरोप घेतला तो गरमागरम जिलेबीची खमंग चव जिभेवर खेळवतच. आडवाटेवरची पण महत्वाची अशी घोटीची बाजारपेठ पाहत वेळ कसा गेला समजलंच नाही. सूर्य उतरणीला लागला तसा अधिक वेळ न वाया घालवता मी बारीच्या दिशेने निघालो. कळसूबाईच्या पायथ्याचं गाव बारी. सह्याद्रीतल्या पर्यटनाला चालना मिळाली तसं बारी महाराष्ट्राच्या नकाशावर उठून दिसू लागलं. इंग्रजांनी मुळा प्रवरेचं पाणी अडवून या परिसरात धरणे उभी केली. या दरम्यानच बांधलेला इंग्रजकालीन पूल ओलांडला आणि बारीच्या वेशीत प्रवेशलो.
बारी गावाने पावसाच्या ढगांची छान दुलई पांघरली होती आणि ते दिवसचक्र संपवून झोपायच्या तयारीत होते. संध्याछायेत जवळच्या झाडांवर कावळ्यांची शाळा भरली होती. उतरत्या संधिप्रकाशात झाडावर काळे सावळे बिंदू जणू निसर्गाच्या रांगोळीवरचे असंख्य ठिपके शोभत होते. ग्रामीण पर्यटनाने या भागाला बरीच चालना मिळाली आहे. याचा एक पैलू आपल्याला पाहायला मिळतो बारीपासून जवळच असलेल्या वनराईत. इथे रात्रीच्या पडद्यावर निसर्गाचे चमचमते चलचित्र सुरू आहे. चमचमणारे, क्षणाक्षणाला चित्र बदलणारे. काजव्यांच्या चमचमणाऱ्या प्रकाशात हे संपूर्ण रान उजळून निघाले. कळसुबाई परिसरातील झाडीमध्ये निसर्गाचे एक अद्भुत देणं चकाकतंय. आपण शोधायला आलो आहोत काजवे म्हणजेच फायरफ्लाईज. बायोल्युमिनन्सच्या तत्वाप्रमाणे संध्याकाळ होताच या किड्यांच्या अंगातील लुसिफेरिन हे द्रव्य ऑक्सिजन आणि इतर गोष्टींच्या सानिध्यात येतात चमकू लागतं. आहे की नाही निसर्गाची करामत. काजवे आणि रातकिड्यांच्या आवाजात रात्र सरली आणि बारी गावातील पिंपळाच्या पारावर तंबू थाटून मुक्काम केला. सकाळी बारी गावात जाग आली तेव्हा महाराष्ट्राचे सर्वोच्च शिखर ढगांच्या आडून लपंडाव खेळत होते. मंदशा धुसर प्रकाशात सगळी कौलारू घरं एकसारखीच दिसत होती. गावगाडाही अगदी मंद संथ गतीने सुरू होता. बारी गावामध्ये आपण आलो आहोत. गावातल्या जुन्या वास्तू या इतिहासाचं जतन करून असतात. पाहूया आपण त्यांना बोलतं करू शकतोय का. पूर्वी पारावर असणाऱ्या मारुतीरायाच्या मूर्तीला आता नवीन मंदिर मिळालं होतं. आपल्या जुन्या इतिहासाच्या पाऊलखुणा विखुरलेल्या का होईना, पण काही अधिक प्रमाणात बारी उराशी कवटाळून आहे. एखादी भंगलेली सतीशिळा, कुठे एखादी विरगळ आजही पाहायला मिळते. कळसुबाईकडे नजर फिरवली तर शिखर धुक्याने झाकले गेले होते. महाराष्ट्राचे हे शिखर आज ढगांच्याही पेक्षा उंच आभाळात शिरले होते. विस्मय करत माझी पावलं गावातून फिरत होती. रहाटगाडं सुरू झालं होतं. कुठे अंगण सारवण्याची तयारी सुरू होती तर कुठे पाण्यासाठी धावाधाव. हातपंपावर हंड्याची आरासच जणू रचलेली होती. हाकेच्या अंतरावर धरण असूनही इथे पाण्याची परिस्थिती भीषण आहे. गेल्या दुष्काळाने महाराष्ट्रातली पाण्याची भीषण स्थिती समोर आली आहे. पाण्याची बचत करणं ही आता काळाची गरज आहे. गावातल्या बाळगोपाळांचे आनंदी चेहरे पाहून सरपंचांच्या घरी पाहुणचाराला जाऊन पोहोचलो. बारीने आल्या पाहुण्याचे स्वागत केले. गोड गुटूक चहा आणि पहिल्या वाफेचे मस्त पोह्याची न्याहारी करून मी शिखराच्या दिशेने पावले टाकू लागलो. दुतर्फा कौलारू घरांच्या वस्तीतून जाणारी वाट ग्रामीण बाजाने नटलेली आहे. कुठे दिमाखाने उभे तुळशी वृंदावन, कुठे छताला अडकवलेली लाकडी फाळ, कोंबड्या बकऱ्यांचा किलबिलाट आणि शेताकडे जाणारी कष्टकरी पावलं. शेतीच्या बांधावरचा रस्ता चालत होतो तो शेतात बैलाला नाळ ठोकणं सुरू होतं. बांधाच्या दोन्ही बाजूला जमीन नांगरून तयार आहे. इगतपुरी बाजूचा सर्व पट्टा हा भात शेतीसाठी प्रसिद्ध आहे. परंतु गेलं वर्ष दुष्काळाचं गेल्याने हा सर्व परिसर मात्र चांगलाच वृक्ष झालाय. चातकासारखे इथे सगळेजण पावसाची वाट पाहत आहेत. ढग गडगडतायत. अधूनमधून लखलखाटही आहे. यंदा वरुणराजा जोमाने बरसू दे हीच इथल्या प्रत्येक मनाची इच्छा आहे. दुर्गांचा देश म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या महाराष्ट्राचं सर्वोच्च शिखर म्हणजे कळसुबाई. महाराष्ट्र घडवणाऱ्या सह्याद्रीच्या कळसाची उंच आभाळात जाणारी चढाई इथून सुरू होते. सह्याद्री हा महाराष्ट्राचा मूलमंत्र आहे. महाराष्ट्राचा भूगोल आणि इतिहास हा सह्याद्रीने घडवला. या सह्याद्रीने महाराष्ट्राला कणा दिला. मोडेन पण वाकणार नाही हा मराठी बाणा दिला.
उंच आभाळाला गवसणी घालण्याची महत्वाकांक्षा दिली. अशा ह्या सह्याद्रीचा कळस म्हणजे हे कळसुबाईचं शिखर. महाराष्ट्रात सह्याद्रीची जी उंच शिखरं आहेत त्यातलं हे सर्वोच्च शिखर. समुद्र सपाटीपासून कळसुबाईची उंची आहे 1646 मीटर म्हणजेच 5427 फूट. याच्या खालोखाली येतो दुर्ग साल्हेर, महाराष्ट्रातला सगळ्यात उंच किल्ला. आणि मग तिसरं नाव असं आहे जे बहुधा केवळ मराठी मंडळीच घेऊ शकतील, कांदट खोऱ्यातलं घनचक्कर पर्वत. कळसुबाईला जाणारी वाट आज चांगलीच मळलेली आहे. या डोंगरांमध्ये महादेव कोळी लोकांची वस्ती जास्त आहे. ह्या लोकांची कळसुबाई ही देवता. आज कळसुबाईच्या कथेला जरी दंतकथा म्हणून ओळख असली तरी पूर्वापार ही लोक कळसुबाईला देवीचा अवतार मानतात. देवीची पूजा करायला आणि नवस फेडायला येणाऱ्या लोकांच्या गर्दीमुळे आज ही पाऊलवाट रुळलेली आहे. मळलेल्या पायवाटेवरचं पहिलं टेकाड चढलं की कळसुबाईच्या माचीवर किंवा पहिल्या झापावर आपला प्रवेश होतो. या माचीवर देवी कळसुबाईचे छोटेखानी मंदिर उभारले. भक्कम दगडी जोत्यावर उभं असलेलं कौलारू घर म्हणजे निसर्गाच्या कुशीत राहणाऱ्या देवीचं खरंखुरं राऊळ शोभतं. ही माची जहागीरदार वाडीच्या हद्दीत मोडते. कौलारू मंदिराच्या आत जुनं दगडी घुमटीचं आणखी एक छोटं देऊळ आहे. मंदिरावर आज जरी ऑइल पेंटने रंगकाम केलं असलं तरी त्यावरच्या जुन्या दगडी कोरीव कामाचेही अवशेष अजून स्पष्ट दिसतात. शेंदुराने लेप दिलेल्या 2 मूर्ती आज मंदिरात आहेत. मंदिराच्या छताला नवसाच्या अनेक घंटा बांधलेल्या दिसतात. बाजूलाच छोटी दगडी देवळी दिवा पात्रही आहे. मंदिराबाहेर उभी आहे एक छोटेखानी सुबक दीपमाळ. कळसुबाईचा मध्ययुगीन इतिहास तसा अगदीच अपरिचित. तरीही इथे काही विरगळी उभ्या आहेत. काही वाघाशी झुंज देणाऱ्या वीराचे चित्र दाखवणाऱ्या तर काही युद्धसन्मुख. कुणास ठाऊक, कदाचित इथे एखादी झुंज झालीही असावी जी अजून आपल्याला परिचित नाही. कळसुबाईच्या दर्शनासाठी जेव्हा संपूर्ण शिखर चढणं अवघड वाटू लागलं तेव्हा स्थानिकांनी या पठारावर हे मंदिर बांधलं. मंदिरावर सावली देणाऱ्या झाडाच्या सावलीत काही क्षण विसावलो आणि मार्गस्थ झालो. चालताना प्रकर्षाने जाणवतं की या परिसरात भरपूर वृक्षतोड झाल्याने डोंगर आता उघडा बोडका दिसू लागलाय. या झापावर अनेक लोकांनी शेती केली आहे. डोंगराच्या खांद्यावरील जमीन कसली जात असल्याने इथे शेती करणं किती योग्य हा प्रश्न विचारण्याजोगा आहे खरा, पण जिथे हातातोंडाची भेट होणंच मुश्किल तिथे हे प्रश्न माघार घेतात. झापावर जगन्नाथ भाऊंची थोडी शेती आहे. आपल्या डौलदार काठेवाडी डांगी बैल जोडीसोबत ते पावसाची वाट पाहतात. वरचा पाऊस पडला आता भात पेरून दिलं, पावसाचा पत्ता नाही. मिरुग महिना निघून गेला, 2 महिने निघून गेला पावसाचा. आता यायची शक्यता नाही, पण मरत अगोदर चालू आहे शेतकऱ्यांची कशी तरी टाइमपास कर बुवा. आता काही दुष्काळ भरपूर पडला या भागामध्ये. इगतपुरी बाजूचा पट्टा हा भात शेतीसाठी प्रसिद्ध आहे. गेलं वर्ष दुष्काळाचं असल्यामुळे शेतकरी राजा मात्र चांगलाच हवालदित झालाय. 4 घटका त्यांच्यासोबत गप्पा मारल्या. कुठेतरी दूर ठाण्यात राहणारा मी, कितीसा प्रत्यक्ष संबंध, पण दिलासा देणारे 4 शब्द बोललो. त्यांच्या बांधावर गंमत म्हणून घटकाभर नांगर देखील मारला आणि त्यांचा निरोप घेतला. माचीवर जवळच शेती करणाऱ्या कुटुंबांची 2-4 घरं आहेत. आल्या भटक्याला गुळ पाणी देण्याची रीत शहराने सोडली असली तरी इथे मात्र ती टिकून आहे. प्रगती करणाऱ्या या 21व्या शतकात भारतात विक्षिप्त चित्र दिसतं. टीव्हीचे चॅनल आणि मोबाईल अगदी डोंगरदरीत पोहोचलेत, पण ज्या पावसावर सगळं जीवन अवलंबून आहे त्याचे अंदाज वेधशाळा बरोबर देत नाही की कृषी खातं येऊन बदलत्या पर्यावरणानुसार पीक पाणी घेण्याची शिकवण काही इथे पोचवत नाही. पर्यायाने इथला शेतकरी शहराची वाट धरून मिळेल ती कामं पत्करतात. इथेही हे चित्र आहे. डोंगर भटकताना साधारण 10 वर्षापूर्वी मी इथे येऊन गेलो होतो. भीमा खाडे यांच्या झापावर. किती काय काय बदललं या 10 वर्षात.
4 घास त्यांच्यासोबत जेवलो आणि चढाईला लागलो. मळलेल्या पायवाटेने शिखराकडे एक एक पाऊल पडत होते. एव्हाना सूर्य ढगाळ लपला होता. वातावरण थंड होत होतं. डोंगराच्या कुशीतून गार वारा अंगावर फुंकर घालत होता. कळसूबाईच्या शिखरावर मध्यंतरी एक गमतीदार घटना घडली. मुंबईच्या एका जोडप्याने आपल्या डोंगर प्रेमाने प्रेमाच्या गाठी देखील ह्या सर्वोच्च शिखरावर बांधल्या. 2014च्या डिसेंबरमध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या सर्वोच्च शिखरावर मोठ्या थाटात लग्न केलं. सुमारे 150 वराती ह्या लग्नाला ट्रेकरच्या पारंपरिक वेशात हजर होते. लग्न लावणारे भटजीबुवा देखील मोठ्या उत्साहाने शिखर सर करून आले. डोंगराच्या शिखरावर आता धुक्याचे लोट उठू लागलेत. बदलत्या निसर्गाचे चित्र कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न केला आणि काही क्षणातच नवीन बांधलेल्या रेलिंग जवळ येऊन पोहोचलो. दूरवर बारी गावातली आणि माचीवरची घरं चित्रातल्यासारखे दिसत होते. सभोवतालची डोंगर रांग आता ढगांनी पूर्णपणे वेढली गेली होती. पाऊस बहुधा रस्त्यात गाठणार या विचाराने आता झटपट पावले टाकू लागलो. काही वेळातच पहिल्या शिडीजवळ जाऊन पोहोचलो. प्रत्येक पाऊल खात्रीने टाकत शिडी चढलो आणि मधला टप्पा ओलांडून दुसरी शिडी गाठली. स्थानिक गावकरी दरवर्षी या शिड्यांची पावसाळ्यानंतर डागडुजी करतात. कळसूबाईचा चौफेर परिसर हा बेलाग आणि तालेवार किल्ल्यांनी सजलेला आहे. इगतपुरीच्या रांगेत अलंग, मदन, कुलंग सारखे मजबूत किल्ले, तर घाटमाथ्याच्या दिशेने हरिश्चंद्रगड आणि रतनगड किल्ल्यांची एक शृंखला सुरू करतात. धुक्याची लाट एव्हाना डोंगराच्या पदरातून वाहत होते. हवेतील गारवा वाढत होता. येणाऱ्या पावसाची जणू ही चाहूल होती. ढगांच्या आडून ऊन सावलीचा खेळ सुरूच होता. उंच डोंगरावरचं धुक्यात हरवलेलं डेरेदार झाड गूढ वाटत होतं. भूगोलाच्या विचारात मग्न मी शेवटच्या शिडीजवळ येऊन पोहोचलो. इथे एक पाण्याची विहीर आहे. देवी कळसूबाई या विहिरीतून पाणी न्यायची अशी एक कथा सांगितली जाते. बारी गावापासून निघाल्यावर रस्त्यात कुठेही पाणी मिळत नाही. त्यामुळे इथवर येईपर्यंत पाणी जपून वापरावं लागतं. उन्हाळा सरलाय तरी विहिरीला बऱ्यापैकी पाणी आहे. पाणी उपसलं आणि जरा ताजातवानं झालो तोच धुकं घेरून आलं. आता पावसाची रिमझिमही सुरू झाली होती. इथे जवळच एका बाबांनी आपलं खोपटं थाटलंय. परत येताना थांबतो असं सांगून मी शिखराच्या दिशेने चालू लागलो. वाट धुक्यातून चांगलीच धुसर झालीय. पायाखालची वाट न सोडता शेवटची शिडी गाठली. शेवटच्या शिडीजवळ पोहोचलो तेव्हा काही गावकरी माझ्या आधी रांगेत उभे होते. कळसूबाई शिखराकडे जाणारा हा शिडीचा शेवटचा टप्पा. देवीच्या दर्शनाला सहपरिवार आलेले भक्त सावधगिरीने शिडी चढून वर गेले आणि पाठोपाठ मीही शिखरावर दाखल झालो. पाठीवरचं ओझं मंदिराजवळ ठेवलं आणि आजूबाजूचा प्रदेश निहाळू लागलो. शिखरावरचं कळसूबाईचं मंदिर अगदीच लहानसं आहे. जेमतेम 3-4 माणसं आत बसू शकतील एवढीच त्यात जागा आहे. मंदिराबाहेर त्रिशूळ, देवळी, हिरवा चुडा, घंटा, भगवा झेंडा असा परंपरागत सगळा थाट आणि सोबत एक गमतीदार गोष्ट आहे. ती म्हणजे एक भरभक्कम साखळी. ही साखळी शिखरावरून खाली मोकळी सोडली. जो ही साखळी एकट्याने ओढून पूर्ण वर आणेल त्याच्या मनोकामना देवी पूर्ण करते असा एक प्रवाद आहे. मी ही साखळी वर ओढली आणि मनातली इच्छा देवीला सांगितली. ह्या शिखराला इतिहास आहे तो कळसूबाईच्या दंतकथेचा. अशी कथा सांगितली जाते की कळसू नावाची एक गरीब मुलगी इंदूर नावाच्या पायथ्याच्या गावी येऊन राहिली. एका घरात झाडलोट करणार नाही आणि भांडी घासणार नाही या अटीवर ती काम करू लागली. एके दिवशी त्या घरी पाहुणे आले आणि कळसूबाईला केर काढावा लागला. तिने घरातली कामं केली आणि ती घर सोडून निघून गेली.
तिथून ती आली या डोंगरावर. एकटी डोंगरात राहू लागल्याने लोक तिला देवीचा अवतार मानू लागले. ती गेल्यावर तिचं एक मंदिरही शिखरावर उभारलं. कोळी कुळातली असल्याने कोळी लोक आज तिला कुलदैवता मानतात. माथ्यावरचं हे मूळ कळसूबाईचं मंदिर. देवी नवसाला पावते अशी या लोकांची श्रद्धा आहे. आपलाही देवीला एक नवस आहे. सर्व भटक्यांना सुबुद्धी मिळो आणि कळसूबाईच्या आसपास एकही प्लॅस्टिकचा तुकडा न राहो. शिडीच्या पायथ्याशी भेटीला येणाऱ्या भटक्यांनी आपल्या आठवणी इथे ठेवल्या आहेत, ज्या उचलल्या नाहीत तर कदाचित पुढची 500 वर्ष कळसूबाईच्या सौंदर्यावर काळा ठिपका बनून राहतील. एक पाण्याची प्लास्टिकची बाटली पूर्ण विघटन व्हायला सुमारे 500 वर्ष लागतात. पण इथे पुढच्या 5 पिढ्यांची चिंता करते कोण? मंदिरातून बाहेर आलो तो जरा उघडीप मिळाली. पावसाच्या रिमझिम सरींनी 2 क्षणांची उसंत घेतली. संपूर्ण डोंगर सोनेरी किरणांनी न्हाऊन निघाली. ढगांची एक दुलई कळसूबाईच्या शिखराभोवती तयार झाली होती. पावसाचे आलेले ढग जोमाने वाहत होते. ढगांच्या वर सूर्यप्रकाश होता आणि ढगांखाली मंदिराजवळ मी. नैसर्गिकच मंदिरावर इंद्रवज्र आकार घेऊ लागला. मंत्रमुग्ध होऊन निसर्गाचं हे महानाट्य अनुभवू लागलो. सह्याद्रीचा हा शिरोमणी युगानुयुगे इथे ध्यानस्थ बसलाय. उत्तरेकडे दूरवर अचला अहिवंत पासून रवळ्याजवळ्या कोळधेरे हे किल्ले, पूर्वेकडे औंढ्या, पट्टा आणि अलंगमदन कुलंगचे त्रिकूट, अशा बेलाग दुर्गांच्या साथीने हे शिखर उभं आहे. विचाराने हरवून गेलो तोच कपाळावर पडणाऱ्या टप्पोऱ्या पावसाच्या थेंबाने भानावर आणलं. सह्याद्रीने महाराष्ट्राला ताठकण्याने जगायला शिकवलं. दुर्दम्य आशावाद दिला, बाहूत स्फूर्ती दिली. सह्याद्रीचं बाळकडू घेऊन आपल्या महाराष्ट्राचे वीर आता एव्हरेस्टही सर करून आलेत. त्यांचे रोप कुठे रुजले तर ह्या कळसूबाईच्या अंगणात. इथली भटकंती झाली की मग डोंगर भटक्यांना नवी क्षितिजे खुणावू लागतात. सह्याद्रीचं वारं त्यांना हिमालयाचं वेध लावतं. त्यामुळे इथून निघताना निरोप हा नसतोच. रोप आहे, रुजलेले रोप, नव्या आभाळाच्या दिशेने वाढणारे. पुन्हा भेटू नव्या डोंगरावर. कॅमेरा घेऊन ठेवलाय पण त्याचा हवा तसा वापर करता येत नाहीये, किंवा कोणता कॅमेरा घ्यावा हेही समजत नाहीये का? बदलत्या टेक्नॉलॉजीप्रमाणे बरेच कॅमेरे सध्या उपलब्ध आहेत. गोप्रो सारखा अगदी लहान कॅमेरा कुठेही लावून भन्नाट शॉट्स घेता येतात. पाण्याखालचं शूटिंग, कॅमेरा सायकलला माउंट करून, सेल्फी स्टिकला अडकवून, किंवा एखादा स्लो मोशन शॉट, अशा अनेक गोष्टी आपण एक्सप्लोर करू शकतो. ट्रॅव्हल फोटोग्राफीमध्ये DSLR कॅमेरा आणि गोप्रोचा बेस्ट यूज कसा करता येईल याबद्दल मी सांगणार आहे. कॉम्पोजिशन, कॅमेरा सेटिंग्स, स्टुडिओ लाइटिंग अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊया. नमस्कार, मी स्वप्नील पवार. गेली 12 वर्ष फोटोग्राफी शिकवतोय आणि आता माझे सगळे कोर्स मराठीतून डिजिटल स्वरूपात ऑनलाईन सुरू करतोय. नक्की सहभागी व्हा.